नमस्कार, मी प्रोफेसर अनिल सडे, HM कॉलेज कराड। ऑनलाइन लेक्चरमध्ये आपले सरचे स्वागत आहे। आज आपण 12 कॉमर्स अकाउंटचे लेक्चर पाहणार आहोत। आजच्या तासाला आपण फायनल अकाउंटचे 6वे एक्झाम्पल पाहणार आहोत। 6वे एक्झाम्पल आहे, फ्रॉम द फॉलोइंग ट्रायल बॅलन्स ऑफ श्रेयस एंड प्रोनाल एंड एडजस्टमेंट्स यू आर रिक्वायर्ड टू प्रिपेयर ट्रेडिंग एंड प्रॉफिट एंड लॉस अकाउंट फॉर द ईयर एंडेड 31 मार्च 2019 एंड बैलेंस शीट एज ऑन दैट डेट। बरोबर, म्हणजेच आपल्याला तीन अकाउंट बनवायला सांगितलेले आहेत, ट्रेडिंग अकाउंट, प्रॉफिट एंड लॉस अकाउंट आणि बैलेंस शीट। आता आपण ट्रायल बैलेंस पाहूया। ट्रायल बैलेंस एज ऑन 31 मार्च 2019। बरोबर, जर्नल टाइपचा आपल्याला ट्रायल बैलेंस दिलेला आहे, त्याला कॉलम आहे पर्टिक्युलर, डेबिट बैलेंसेस आणि क्रेडिट बैलेंसेस। आता आपण अकाउंटची माहिती पाहूया। कॅपिटल अकाउंट्स, श्रेयस 35,000, मृणाल 20,000, परचेसेस 37,800, सेल्स 66,700, बिल्स रिसिवेबल 8,000, बिल्स पेएबल 6,500, कमिशन 2,400, सैलरीज 6,000, इन्शुरन्स इन ब्रैकेट 9 मंथ्स 9,000, प्रीपेड रेंट 3,000, सन्ड्री क्रिएटर्स 48,900, सन्ड्री डेटर्स 25,000, पोस्टेज 1,700, फ्री होल्ड प्रीमाइसेस 17,300, फर्निचर 20,000, बैड डेट्स 500, कैश इन हैंड 4,500, कैश एट बैंक 16,000, कैरेज इनवर्ड 800, कैरेज आउटवर्ड 1,700, स्टॉक इन ब्रैकेट 1 एप्रिल 2018 22,500, रिटर्न्स। आता आपल्याला रिटर्नचे दोन बॅलन्सेस दिलेले आहेत। बरोबर, डेबिटचा एक रिटर्न दिलेला आहे आणि क्रेडिटचा एक रिटर्न दिलेला आहे। बरोबर, तर आपण त्या त्यावेळेला त्याचं त्याने पोस्टिंग पाहूया। वेजेस 3,100 अँड लास्ट आउटस्टँडिंग वेजेस 1,600। ट्रायल बॅलन्स टॅली 1,80,500 झालेला आहे। आता आपण ॲडजस्टमेंट पाहूया। ॲडजस्टमेंट आपण पाहत असताना ज्या अकाउंटवरती ॲडजस्टमेंट आलेले आहे त्याला आपण टिक करून देखील घेणार आहोत। ॲडजस्टमेंट्स एक आहे क्लोजिंग स्टॉक ₹30,000। बरोबर, त्याला टिक करायची आवश्यकता नाही। दोन, आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस, सॅलरी ₹1,200, म्हणजेच आपल्याला सॅलरीला टिक करून घ्यावे लागेल, म्हणून आपण सॅलरीला टिक करून घेतलेले आहे। अँड कमिशन ₹400, आता आपल्याला कमिशनला देखील टिक करून घ्यावे लागते। तीन आहे डेप्रिशिएट फर्निचर ॲट द रेट ऑफ 10%, म्हणजेच आपल्याला फर्निचरवर आपल्याला डेप्रिशिएशन काढायचं आहे, म्हणजेच फर्निचरला देखील आपल्याला टिक करून घ्यावे लागेल। बरोबर, त्याच्यानंतर चार, प्रोव्हाइड फॉर फर्दर बॅड डेट्स ₹1,200, म्हणजेच हे न्यू बॅड डेट्स आहे, म्हणजेच याचा संबंध सन्ड्री डेटर्सची असतो। बरोबर, म्हणजेच आपल्याला सन्ड्री डेटर्सला देखील टिक करून घ्यावे लागेल। त्याच्यानंतर पाच, गुड्स ऑफ ₹5,000 डिस्ट्रॉयड बाय फायर अँड इन्शुरन्स कंपनी ॲडमिटेड ए क्लेम ऑफ ₹2,000 ओनली। बरोबर, म्हणजेच माल आगीत जळाला 5,000 आणि इन्शुरन्स कंपनीकडून आपल्याला ₹2,000 भेटलेले आहेत, म्हणजे लॉस किती झाला 3,000। तर आपण त्यावेळेला त्याचं पोस्टिंग पाहणार आहोत। आता ह्याला काय टिक करायची आवश्यकता नाही। सहा, श्रेयस अँड मृणाल आर शेअरिंग प्रॉफिट्स अँड लॉसेस इन द रेशो
2:1 म्हणजे 2:1 दिलेला आहे. श्रेयसचा 2 आणि मृणालचा 1, 2:1 आपल्याला रेशो दिलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला 6 नंबर एक्झाम्पल दिलेलं आहे. आता आपल्याला ॲन्सर आपण पाहूया. आपल्याला 3 अकाउंट ओपन करायचे आहेत, ट्रेडिंग अकाउंट, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि बॅलन्स शीट. आता आपण ॲन्सर पाहूया. ॲन्सरमध्ये आपल्याला 3 अकाउंट ओपन करायचे आहेत. त्याच्यावरती एकदम तुम्हाला टायटल द्यावं लागतं, इन दी बुक्स ऑफ श्रेयस अँड मृणाल, बरोबर. म्हणजे एकदम वरती बिझनेसमॅनची किंवा व्यावसायिकांची नावं आपल्याला लिहावी लागतात, श्रेयस अँड मृणाल. हा पहिला अकाउंट ट्रेडिंग अकाउंट आहे, बरोबर. ट्रेडिंग अकाउंट असं वरती ह्याला टायटल द्यायचं, त्याच्याखाली स्टेटमेंट द्यायचं त्याचं, फॉर द इयर एंडेड 31 मार्च 2019, लेफ्ट हँड साईड इज डेबिट, राईट हँड साईड इज क्रेडिट. हा अकाउंट तुम्हाला सेपरेट पहिल्या पेजवर त्याने ओपन करावा लागतो. दुसऱ्या पेजवर प्रॉफिट अँड लॉस अकाउंट वरती टायटल देऊन दुसरा अकाउंट त्याने ओपन करायचा, त्याला पण स्टेटमेंट द्यायचं ह्या ट्रेडिंग अकाउंटसारखं, फॉर द इयर एंडेड 31 मार्च 2019, लेफ्ट हँड साईड इज डेबिट, राईट हँड साईड इज क्रेडिट. असा दुसऱ्या पानावरती प्रॉफिट अँड लॉस अकाउंट ओपन करून घ्यायचा आहे. तिसऱ्या पानावरती बॅलन्स शीट ओपन करायची आहे. बॅलन्स शीट ॲज ऑन 31 मार्च 2019, लेफ्ट हँड साईड इज लायबिलिटीज, राईट हँड साईड इज ॲसेट. ही पण आपल्याला एका पानावरती तिसऱ्या ओपन करायची आहे. आणि चौथ्या पानावरती तुम्हाला वर्किंग नोट तुम्हाला ओपन करायची आहे. वर्किंग नोट अशा प्रकारची तुम्हाला एका पानामध्ये मी तुम्हाला शिकवताना ते ऐकण्याची आपण चर्चा करणार आहोत, ते तुम्ही लिहून काढायचं आहे. वर्किंग नोट तुम्हाला अतिशय सोप्या भाषेत ते ऐकणे मी शिकवलेले आहेत, ते तुम्ही फॉलो करायचे आहेत. तर वर्किंग नोटला चौथं पान तेकीन ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण अकाउंट कसे अकाउंट घ्यायचे ते पाहिलेलं आहे. आता ॲडजस्टमेंट ज्या अकाउंटवरती आलेल्या आहेत त्याला आपण टिक करून घेतलेलं आहे. कमिशनला एक टिक करून घेतलेलं आहे, सॅलरीज, सन्ड्री डेटर्स, फर्निचर, बरोबर. आता या ठिकाणी न्यू बॅड डेट्स तुम्हाला 4 नंबर ॲडजस्टमेंट दिलेली आहे, त्याच्यामुळं जुन्या पण बॅड डेट्सला तुम्हाला टिक करून घ्यावे लागेल, कारण की ते आपण सर्व घटक एकत्रच घेणार आहोत, बरोबर. अशा प्रकारे आपण टिक करून घेतलेलं आहे. आता टिक करून घेतल्यानंतर उरलेले जे अकाउंट आहेत त्याचा अगोदर पोस्टिंग आपण तिन्ही अकाउंटमध्ये त्याकडून करून घेणार आहोत. तर सुरुवातीपासून आपण पाहूया कॅपिटल अकाउंट्स. आता कॅपिटल अकाउंटचं पोस्टिंग तुम्हाला बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला एकदम वरती टॉपला करावं लागेल. बघा, बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला, बरोबर. कॅपिटल अकाउंट पहिला पार्टनर्स कोणता आहे, श्रेयस. त्याचं कॅपिटल किती आहे, 35,000. इनरला घ्यायचं आहे, त्याला 2-4 वेळी जागा सोडायची. दुसरा पार्टनर्स कोणता आहे, मृणाल. त्याचं कॅपिटल किती आहे, 20,000. त्याला पण 2-3 वेळा जागा सोडायच्या. आणि त्याच्याखाली नंतर बाकीचं काय आहे, त्या तुमचं लायबिलिटी साईडला पोस्टिंग होत असेल तर ते निम्या पानापासून खाली पोस्ट करायचं आहे, बरोबर. अशा प्रकारे आपण कॅपिटलचं पोस्टिंग केलेलं आहे. त्याच्यानंतर परचेसेस. परचेसेस किती दिलेलं आहे, 37,800. त्याचा रिटर्न वगैरे काय दिलं आहे का, बघा. परचेसचा रिटर्न दिलेला आहे, बघा. रिटर्न्स 2 तुम्हाला रिटर्न्स दिलेले आहेत, बरोबर. आता याच्यामधले परचेसचा रिटर्न कोणता, बरोबर, आणि सेलचा रिटर्न कोणता हे कसं ओळखायचं, अतिशय सोपी टॅक्ट तुम्हाला मी सांगणार आहे. आता बघा, परचेसेस, परचेसेसचा बॅलन्स कुठला असतो, डेबिट. तर परचेसच्या रिटर्नचा बॅलन्स कधी पण कोणता असतो, क्रेडिट. म्हणून रिटर्न्स तुम्हाला 2 दिले असतील, या ठिकाणी तुम्हाला रिटर्न्स 2 दिले आहेत, एक डेबिटच्या बॅलन्सचा दिलेला आहे आणि एक क्रेडिटच्या बॅलन्सचा रिटर्न दिलेला आहे. आता याच्यामध्ये सोप्यात सोपी तुम्हाला त्याने टॅक्स सांगतो, परचेसेसचा बॅलन्स त्याने कोणता आहे, डेबिट. तर परचेसेसच्या रिटर्नचा बॅलन्स कधी पण क्रेडिट असतो, म्हणून हे
क्रेडिटचं रिटर्न जे आहे ते परचेसचं आहे, मग ते आपण परचेसेसमधनं रिटर्न्स लेस करणार, बरोबर। परचेसेस म्हणजे मालाची आपण खरेदी केलेली आहे आणि त्याच्यामधला जर काही बाद माल आपण परत पाठवला तर त्याला आपण रिटर्न्स म्हणतो, परचेस रिटर्न, बरोबर। रिटर्न आउटवर्ड म्हणजे परत माल आपण पाठवला, बरोबर। मग हे 1800 रुपये तुम्हाला परचेसेसमधनं लेस करावं लागतील। आपण परचेसेस कुठे घेतो, ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला, बरोबर। चला तर मग ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला, आता तुम्हाला ह्याच्यामध्ये एक टॅक्स सांगतो, प्रत्येक अकाउंटच्या ट्रेडिंग अकाउंटच्या एकदम वरती एक दोन वेळी जागा सोडायच्या, बरोबर। प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या वरती देखील एक दोन वेळी त्या एकदम जागा सोडायची, बरोबर। बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला तर अर्ध पान त्या कॅपिटल साईड सोडून द्यायचं, ॲसेट्सचं कोणते पण घटक कुठे घेतले तरी चालू शकतात। आता परचेसेस ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला टू परचेसेस, त्याची मूळ किंमत किती आहे इनरला घ्यायची 37,800, लेस रिटर्न्स बघा 1,800, बरोबर। आणि रेश वाढायची अशी अशी रेश वाढली की 37,800 मग 1,800 गेली, किती आले 36,000 आउटरला आलेले आहेत, बरोबर। चला पुढे सेल्स, सेल्स किती आहे 66,700। सेल्स आपण कुठे घेतो, ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिटला, बाय सेल्स 66,700, बरोबर लेस। आता सेल्सचं बघा, सेल्सचा बॅलन्स कोणता असतो, क्रेडिट। तर सेल्सचा कधी पण रिटर्न डेबिट बाजूचा असतो, म्हणजेच डेबिट साईडचा जो रिटर्न असतो तो सेलचा असतो, म्हणजे 1,200 सेलचा त्या एक रिटर्न आहे, म्हणून ते आपण त्याच्यामधनं लेस रिटर्न्स 1,200 मायनस केलेले आहेत। 66,700 1,200 गेलं, आउटरला किती आलं 65,500, बरोबर। आता आपण परचेसेस सेल्स पाहिलेलं आहे, त्याच्यानंतर बिल्स रिसिएबल, बिल्स रिसिएबल काय आहे ॲसेट, तर बिल्स रिसिएबलला ॲसेट साईडला घ्यायचं, बिल्स रिसिएबल 8,000, बरोबर। त्याच्यानंतर बिल्स पेएबल लायबिलिटी, म्हणजे 6,500 तुम्हाला लायबिलिटी साईडला घ्यावे लागतील, बरोबर। बिल्स पेएबल 6,500। त्याच्यानंतर ह्याच्यावरती ॲडजस्टमेंट आहे, इन्शुरन्स 9 मंथ्स, म्हणजे इन्शुरन्स 9 महिन्याचा तुम्हाला दिला आहे, किती दिला आहे 9,000। आता 9 महिन्याला 9,000, तर एका महिन्याला किती 1,000, 9 महिन्याचंच आपण इन्शुरन्स त्या एकूण दिलेलं आहे, म्हणजे राहिलं किती महिन्याचं 3 महिन्याचं, 12 महिन्याचं 1 वर्ष असतं, मग 3 महिन्याचं आणखीन आपल्याला इन्शुरन्सचं हप्ता द्यायचा आहे, म्हणजेच किती झाला तो 3,000 रुपये, बरोबर। म्हणजे 3,000 रुपये आपल्याला काय करायचं आहे, द्यायचं आहे, म्हणजेच काय ते आउटस्टँडिंग आहे, बरोबर। त्याचं आपण वर्किंग नोटमध्ये पाहूया, बघा या ठिकाणी इन्शुरन्स 9 मंथ्स 9,000 डिवायडेड बाय 9, 9×9=9, 1,000 रुपये पर मंथ, म्हणजे 1,000 रुपये एका महिन्याला आले, 1,000 × 3 बरोबर किती 3,000, 3,000 रुपये तुम्हाला इन्शुरन्सचा हप्ता देणं आहे, म्हणजेच हे आउटस्टँडिंग आहे, म्हणजेच हे प्लस करून घ्यावं लागेल। इन्शुरन्सला आपण कुठे घेतो, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला, कारण की इनडायरेक्ट एक्सपेंडिचर आहे, बरोबर। म्हणून ट्रेडिंग सॉरी प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला टू इन्शुरन्स 9,000 मूळ किंमत, ॲड आउटस्टँडिंग किती 3,000, आउटरला 9×3=12,000 रुपये आलेले आहेत। आता आउटस्टँडिंग 3,000 आहे, म्हणजे आपल्याला द्यायचं आहे, म्हणून त्याला दुसरं पोस्टिंग लायबिलिटी साईडला करायचं आहे, बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला आउटस्टँडिंग इन्शुरन्स 3,000 रुपये, बरोबर। अशा प्रकारे इन्शुरन्सचं देखील दोन ठिकाणी आपण पोस्टिंग केलेलं आहे। प्रिपेअर्ड रेंट बरोबर 3,000 रुपये, म्हणजेच आपण ॲडव्हान्समध्ये त्या एकाने अगोदरच पुढच्या त्या एकाने महिन्याचं भाडं दिलं असेल तर त्याला आपण प्रिपेअर्ड रेंट म्हणतो, म्हणजेच आपली ती काय असते ॲसेट, म्हणून ॲसेट साईडला तुम्हाला प्रिपेअर्ड रेंट 3,000 दाखवावं लागणार आहे, बरोबर। त्याच्यानंतर सन्ड्री क्रेडिटर्स कुठे घ्यायचं, लायबिलिटी आहे, बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला घ्यावं लागतील, बरोबर। सन्ड्री क्रेडिटर्स 48,900, बरोबर। त्याच्यानंतर
पोस्टेज, पोस्टेजवरचा तैगनी खर्च इनडायरेक्ट एक्सपेंडिचर 1700, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला घ्यावं लागेल बघा, टू पोस्टेज 1700 बरोबर। त्याच्यानंतर फ्रीहोल्ड प्रीमायसेस 1730 ॲसेट आहे, ॲसेट साईडला आपल्याला तिला दाखवावं लागणार आहे फ्रीहोल्ड प्रीमायसेस 1730। त्याच्यानंतर कॅश इन हँड 4500, कॅश ॲट बँक 16000, म्हणजे कॅश इन हँड हातातील रक्कम 4500, कॅश ॲट बँक बँकेतील रक्कम 16000, तर हे दोन्ही आपलं ॲसेट आहे, म्हणजेच ॲसेट साईडला ह्या दोन्हीला पण आपल्याला घ्यावं लागेल कॅश इन हँड 4500, कॅश ॲट बँक 16000 बरोबर। त्याच्यानंतर कॅरेज इनवर्ड, आता कॅरेजचं देखील लॉजिक तुम्हाला मी सांगतो बरोबर, तुम्हाला माहिती देखील असेल पण तरी पण रिव्हिजन। नुसतं कॅरेज जर तुम्हाला दिलं तर ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला घ्यायचं आहे, कॅरेज इनवर्ड दिलं ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटलाच, कॅरेज आउटवर्ड दिलं प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला, ही टॅक्ट लक्षात ठेवा। कॅरेज इनवर्ड 800 ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला घ्यायचा आहे बरोबर, बघा टू कॅरेज इनवर्ड 800 बरोबर ट्रेडिंगच्या डेबिटला, कॅरेज आउटवर्ड 1700 प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला, टू कॅरेज आउटवर्ड 1700। त्याच्यानंतर स्टॉक 1 एप्रिल 2018, म्हणजेच हा ओपनिंग स्टॉक आहे 22500, तर ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला तुम्हाला टॉपला वरती घ्यावं लागेल टू ओपनिंग स्टॉक 22500। ओपनिंग स्टॉकचं एका ठिकाणी पोस्टिंग होतं, टू ओपनिंग स्टॉक 22500, ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटलाच फक्त एकाच ठिकाणी पोस्टिंग होतं। त्याच्यानंतर रिटर्न्स झालेले आहेत, वेजेस 3100, म्हणजेच हा वेजेस म्हणजे मजुरी, हा डायरेक्ट एक्सपेंडिचर झाला, म्हणजे ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला घ्यावं लागेल टू वेजेस 3100 बरोबर। त्याच्यानंतर आउटस्टँडिंग वेजेस, आणखीन मजुरीवर खर्च, त्याने मजुरीचा खर्च देणं आहे 1700, तर कुठं जाणार, बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला बरोबर, आउटस्टँडिंग वेजेस 1700 बरोबर। अशा प्रकारे ट्रायल बॅलन्समधले ज्याच्यावर ॲडजस्टमेंट आली नव्हती ते अकाउंटचं आपण पोस्टिंग तिन्ही अकाउंटमध्ये केलेलं आहे। आत्ता आपण काय करूया, ॲडजस्टमेंट सोडवायला सुरुवात करूया। पहिली ॲडजस्टमेंट आहे क्लोजिंग स्टॉक ₹30,000। आता क्लोजिंग स्टॉक कुठे घ्यायचा, तर ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिटला पहिलं पोस्टिंग बघा, बाय क्लोजिंग स्टॉक 30,000, आणि दुसरं पोस्टिंग आहे बॅलन्स शीटच्या ॲसेटला बघा, क्लोजिंग स्टॉक 30,000 बरोबर। क्लोजिंग स्टॉकचं दोन ठिकाणी पोस्टिंग होतं, ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिटला आणि बॅलन्स शीटच्या ॲसेटला बरोबर। त्याच्यानंतर दुसरी ॲडजस्टमेंट आपण पाहूया, आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस, म्हणजेच तुम्हाला भविष्यात त्याच्यावर त्या घटकावर त्याने तुम्हाला खर्च करायचा आहे बरोबर, आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस भविष्यात करावा लागणारा खर्च बरोबर। आता पहिला खर्च कोण कशावरचा आहे, सॅलरी, सॅलरी रुपीज 1200 चला। आता मूळ सॅलरीची आपल्याला किंमत पाहावी लागेल, वरती ट्रायल बॅलन्समध्ये असते सॅलरीज 6000, तर हा कसला खर्च आहे, इनडायरेक्ट एक्सपेंडिचर, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला घ्यावा लागेल बरोबर, टू सॅलरीज 6000 मूळ किंमत, ॲड आउटस्टँडिंग, आता आपला आणखीन त्याकडे सॅलरीवरचा खर्च करणं बाकी आहे किंवा करायचं राहिलेलं आहे, किंवा आणखीन आपल्याला 1200 आपल्याला सॅलरी द्यायची आहे म्हणून ते काय झालं, ॲड झालं, ॲड आउटस्टँडिंग 1200, आता आउटरला किती आले 7200 बरोबर, ॲड केल्यामुळं बरोबर। आता आउटस्टँडिंग आहे म्हणजे तुम्हाला भविष्यात द्यायचं आहे, दुसरं पोस्टिंग कुठं, बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला, आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस सॅलरीज 1200 बरोबर। त्याच्यानंतर कमिशन किती आहे, 4000, म्हणजे कमिशन आपल्याला 4000 चारशे रुपये देणं आहे, कमिशन किती आहे
400, तर तुम्हाला कमिशनचा देखील खर्च द्यायकाने किती द्यायचा द्यायकाने 400 रुपये द्यायकाने द्यायचा आहे। चला कमिशनची मूळ किंमत बघूया वरती। कमिशन 2400 मूळ किंमत। आता हे कसला खर्च आहे? इनडायरेक्ट एक्सपेंडिचरच आहे, म्हणून प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटलाच याला पण घ्यावं लागेल, बरोबर। टू कमिशन 2400 मूळ किंमत, ॲड आउटस्टँडिंग किती देणं आहे 400 रुपये, दोन्हीची बिरेज आउटरला 2800, बरोबर। दुसरं पोस्टिंग कुठं? आउटस्टँडिंग आहे म्हणून बॅलन्सशीटच्या लायबिलिटी साईडला कमिशन 400, ह्या दोन्हीची बिरेज एकदमच आउटस्टँडिंग एक्सपेंडिचर हे दोन्ही आहेत ना, म्हणून ह्या दोन्हीला पण आउटरला पण त्याची बेरीज घेऊन टाकायची। 1200 आणि 400 1600 आउटरला आलेलं आहे। त्याच्यानंतर 3 नंबर ॲडजस्टमेंट आहे, डेप्रिशिएट फर्निचर ॲट द रेट ऑफ 10%, म्हणजेच फर्निचरवर डेप्रिशिएशन किती काढायचं आहे 10%। आता फर्निचर काय आहे? ॲसेट आहे। फर्निचरची मूळ किंमत आहे 20,000 रुपये, कुठे घेणार? बॅलन्सशीटच्या ॲसेटला, बरोबर। फर्निचर 20,000। आता आपल्याला 10% डेप्रिशिएशन काढायचं आहे, तर आपण वर्किंग नोट पाहूया। फर्निचर डेप्रिशिएशन 10%, मूळ किंमत 20,000 छेद 100 गुणले किती टक्के काढायचे 10%, 10/1। ह्या शून्याला हे शून्य गेलं, ह्या शून्याला हे शून्य गेलं, किती उरलं 2000, बरोबर। 2000 उरलं, म्हणजे 2000 रुपये काय निघाले? डेप्रिशिएशन निघालं। तर आपल्याला ते घसारा, डेप्रिशिएशन म्हणजे काय घसारा, तो मायनस करावा लागतो। लेस डेप्रिशिएशन 10%, 2000, आउटरला 20,000 2000 गेले, आउटरला किती आले 18,000, बरोबर। आता ह्याचं डेप्रिशिएशन दुसरं पोस्टिंग कुठं करायचं? प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला। टू डेप्रिशिएशन ऑन फर्निचर 2000, बरोबर। दुसरं देखील आपण पोस्टिंग केलेलं आहे। पुढे चौथी ॲडजस्टमेंट आहे, प्रोव्हाइड फॉर फर्दर बॅड डेट्स ₹1200, म्हणजेच ही न्यू बॅड डेट्स आहे। कशामधनं लेस करायची? सन्ड्री डेटर्स। तर सन्ड्री डेटर्सची मूळ किंमत आपल्याला बघावी लागेल। सन्ड्री डेटर्स 25,000, ही ॲसेट आहे म्हणून ॲसेट साईडला हिचं पोस्टिंग करायचं आहे। सन्ड्री डेटर्स 25,000, बरोबर। लेस बॅड डेट्स न्यू किती 1200, ॲडजस्टमेंटमध्ये दिलेली, बरोबर। आउटरला ह्याची वजाबाकी करून किती आले 23,800, ही न्यू बॅड डेट्स आपण मायनस करून आउटरला 23,800 अमाऊंट आलेली आहे। आता दुसरं पोस्टिंग कुठं करायचं? प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला। आता प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला पोस्टिंग करताना जुनं बॅड डेट्स देखील आपल्याला घ्यावं लागेल, बरोबर। जुनं बॅड डेट्स इथं ट्रायल बॅलन्समध्ये असतं, बॅड डेट्स 500, बरोबर। तर ते अगोदर घ्यावं लागेल प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला। टू बॅड डेट्स 500 आणि ॲड हे ॲडजस्टमेंटमधलं बॅड डेट्स न्यू 1200, आउटरला दोन्हीची बेरीज 1700। अशा प्रकारे आपण चौथे देखील ॲडजस्टमेंटचं पोस्टिंग केलेलं आहे। पाचवी ॲडजस्टमेंट आहे, गुड्स ऑफ ₹5000 डिस्ट्रॉयड बाय फायर अँड इन्शुरन्स कंपनी ॲडमिटेड ए क्लेम ऑफ ₹2000 ओनली। आता माल आगीमध्ये जळाला 5000, बरोबर। तर अशा प्रकारच्या ॲडजस्टमेंटचं तीन ठिकाणी पोस्टिंग होतं, बरोबर। आता माल आगीत जळाला किती 5000। तर पहिलं पोस्टिंग आहे ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिटला, बाय गुड्स डिस्ट्रॉयड बाय फायर 5000, बरोबर। माल किती जळाला 5000। तर पहिलं पोस्टिंग बघा ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिटला, बाय गुड्स डिस्ट्रॉयड बाय फायर 5000। इन्शुरन्स कंपनीकडनं किती भेटले आपल्याला 2000, बरोबर। इन्शुरन्स कंपनीकडनं आपल्याला 2000 भेटले, तर आपल्याला ती आपली काय आहे ॲसेट, बरोबर। इन्शुरन्स क्लेम बघा, ॲसेट साईडला इन्शुरन्स क्लेम 2000, बरोबर। आता बघा इन्शुरन्स कंपनीकडनं आपल्याला किती भेटले 2000, माल किती जळाला बघा 5000। इन्शुरन्स कंपनीकडनं किती भेटले 2000,
दोन्हीचा डिफरन्स किती आहे 3000, म्हणजेच आपला लॉस किती झाला 3000 रुपये. तर लॉसचं त्या ठिकाणी पोस्टिंग प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला तुम्हाला करावं लागतं, टू लॉस बाय फायर 3000, बरोबर. अशा प्रकारे तिन्ही पण अकाउंटला अशा प्रकारच्या ॲडजस्टमेंटचं पोस्टिंग होतं, बरोबर. अशा प्रकारे आपण हे पाचवी देखील ॲडजस्टमेंट बघितलेली आहे. सहा, श्रेयस अँड मृणाल आर शेअरिंग प्रॉफिट्स अँड लॉसेस इन द रेशो 2:1. दोनास एक त्या दोन्ही पार्टनरचा रेशो दिलेला आहे, बरोबर. त्याप्रमाणे आपण नेट प्रॉफिट डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. आता आपण टिक केलेले अकाउंट झाले का नाही पाहू. कमिशन झालेला आहे, बरोबर. सॅलरीज झालेला आहे, संडे डेटर झालेला आहे, फर्निचर झालेला आहे, बॅड डेट झालेला आहे, म्हणजे आपलं सर्व ट्रायल बॅलन्समधल्या अकाउंटचं आणि ॲडजस्टमेंटचं सर्व पोस्टिंग आपण केलेलं आहे, बरोबर. आता आपण अकाउंटिंग क्लोज करत जाणार आहोत, म्हणजेच अकाउंट आता क्लोज करूया. पहिला अकाउंट आहे ट्रेडिंग अकाउंट. ट्रेडिंग अकाउंटची कोणती साईड मोठी आहे ती पाहूया. डेबिटला बघा आणि क्रेडिटला पण ते एक बघायचं आहे. तर या ठिकाणी क्रेडिट साईड मोठी दिसते, मग जी साईड मोठी आहे त्या साईडच्या अगोदर बेरीज करून घ्यायची, म्हणजेच आपण ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिटची बेरीज केली 1,05,000 आली, ती आपण डेबिटला मांडून घेतली त्याच लाईनला बरोबर पॅरलल. 1,05,000, 1,05,000 3,100, 3,100, 800, 36,000, 22,500 हे सर्व मायनस केलं, बॅलन्स आला 38,100. काय निघाला तो? ग्रॉस प्रॉफिट. टू ग्रॉस प्रॉफिट 38,100. आता हा ग्रॉस प्रॉफिट आपल्याला पुढच्या अकाउंटला ट्रान्सफर करावा लागतो. मग या ठिकाणचा ग्रॉस प्रॉफिट या ठिकाणी पुढच्या अकाउंटला प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला ट्रान्सफर करायचा बाय ग्रॉस प्रॉफिट 38,100, बरोबर. आता या ठिकाणी आपण 38,100 आपण या ठिकाणी पोस्ट केलेले आहेत क्रेडिट साईडला प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या. आता या ठिकाणी कोणती साईड मोठी आहे आपण पाहूया. या ठिकाणी देखील आपल्याला प्रॉफिट अँड लॉस अकाउंटची क्रेडिट साईडच मोठी दिसते, म्हणून क्रेडिट साईडची आहे तशी रक्कम मांडून घ्यायची 38,100, बरोबर. इकडे डेबिटला मांडून घ्यायची, बरोबर, 38,100. नंतर या 38,100 1,700, 3,000, 1,700, 2,000, 2,800, 7,200 आणि 12,000 मायनस केले, डिफरन्स किती आला 6,000, म्हणजेच हा काय निघाला? नेट प्रॉफिट. टू नेट प्रॉफिट. नेट प्रॉफिट किती मिळाला? 6,000. कुठं ट्रान्सफर करणार तुम्ही? तर ट्रान्सफर टू कॅपिटल अकाउंट्स, म्हणजेच बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला तुम्हाला तो कॅपिटलमध्ये ट्रान्सफर करावा लागेल नेट प्रॉफिट, बरोबर. हा 6,000 रुपये आपल्याला मिळालेला. आता हा 6,000 रुपये नेट प्रॉफिट आपल्याला दोन्ही पार्टनर्सचा मिळून त्या ठिकाणी भेटलेला आहे. आता तो आपल्याला काय करायचा आहे? डिस्ट्रीब्यूट करायचा आहे. कसा? तर दिलेल्या रेशिओप्रमाणे आपल्याला तो डिस्ट्रीब्यूट करायचा आहे. तर आपण ते वर्किंग नोटमध्ये पाहूया. नेट प्रॉफिट किती आहे? 6,000 रुपये आहे. रेशो कसा आहे? 2:1, म्हणजे श्रेयसचं 2 आणि मृणालचं 1, अशा प्रकारे 2:1 रेशो आहे. दोन्ही रेशोची म्हणून बेरीज किती झाली? 3. 2+1=3, म्हणजेच झालेल्या प्रॉफिटला तुम्ही 3 जर भागलं तर 1 प्रॉफिटचा मिळेल, बरोबर. म्हणून 6,000/3 केलं, 3 × 3 = 6, वरचे 3 0 हाय असे घेतले, 2,000 रुपये 1 निघाला प्रॉफिटचा. म्हणून श्रेयस बरोबर 2,000 × श्रेयसचा किती रेशो आहे? 2 इथं घ्यायचं, आता ह्यांचा गुणाकार करायचा, 2×2=4,000 रुपये. तर 4,000 रुपये तुम्ही श्रेयसला देणार. दुसरा पार्टनर आहे मृणाल, 2,000 × किती द्यायचं आहे? 1, म्हणून 2,000. तर मृणालला किती भेटणार? 2,000, 4×2=6,000. 6,000 × 6,000 नेट प्रॉफिट टॅली झाला, म्हणजेच श्रेयसला किती भेटणार? 4,000 नेट प्रॉफिट, आणि मृणालला किती भेटणार?
2000 म्हणजे 2000 म्हणून या ठिकाणी प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला तुम्हाला श्रेयस 4000 आणि मृणाल 2000 दोन्हीची बिरीज आउटरला नेट प्रॉफिट त्या ठिकाणी आलेला आहे. आता कुठं ट्रान्सफर करायचा हा नेट प्रॉफिट? तर पार्टनर्स कॅपिटल अकाउंटला म्हणजेच बॅलन्स शीटच्या लॅबलेट साईडला कॅपिटलमध्ये. श्रेयसचं आपण हे मांडून घेतलं होतं मागाशी 35000, त्याच्यामध्ये ॲड नेट प्रॉफिट 4000, आउटरला किती आले 39000. मृणाल 20000 मांडून घेतलं होतं, ॲड नेट प्रॉफिट 2000, आउटरला 22000. अशा प्रकारे आपण कॅपिटल अकाउंटला नेट प्रॉफिट ट्रान्सफर केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बॅलन्स शीटच्या लॅबलेट साईडच्या आउटर कॉलमची बेरीज करायची आहे आणि बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडच्या देखील आउटर कॉलमची बेरीज करायची आहे. ती सेम आली तर आपले एक्झाम्पल टॅली झालं असं आपण समजणार आहे. तर आपण लॅबलेट साईडचा अगोदर बघूया. 39000 22000 48900 6500 1600 3000 1600 सर्वांची बेरीज केली 122600 आलेले आहे, बरोबर. ॲसेट साईडची पण आपण बेरीज करूया. 18000 23800 8000 17300 4500 16000 30000 2000 3000 याची सर्वाची पण बेरीज केली तर 122600 आलेले आहे. अशा प्रकारे बॅलन्स शीट टॅली झालेलं आहे. आजच्या तासाला आपण 6वं एक्झाम्पल पाहिलेलं आहे, बरोबर. याच्यामध्ये आपण ट्रेडिंग अकाउंट पाहिलेलं आहे, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट पाहिलेलं आहे आणि बॅलन्स शीट पाहिलेली आहे. अशा प्रकारे आजच्या तासाला आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.